सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। पावसाळा तोंडावर आलेला असतानाही महावितरणकडून शहरात सुरू असलेल्या विजेच्या संथ कामामुळे सावंतवाडीकर हैराण झाले। दिवसातून तब्बल 10 ते 12 वेळा वीज पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिकांचा संयम सुटलाय। याच पार्श्वभूमीवर सत्ताधारी नगरसेवकांनी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या नेतृत्वाखाली येथील महावितरण कार्यालयावर धडक दिली। पावसाच्या तोंडावर कामं निघतात, मग इतके दिवस तुम्ही झोपला होता का, अशा शब्दात खडेबोल सुनावले। पावसाळ्यात वीज पुरवठा खंडित झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा लोकप्रतिनिधींनी दिलाय। शहरात संपूर्ण सर्वे केला पाहिजे। जे पोल रिजेक्ट आहे ते बदलायची जबाबदारी तुमची आहे, या लोकप्रतिनिधींची नाही की आम्ही जाऊन सगळ्यांचे प्रोग्राम आलाय ना तिथे मुलं पडतात, त्या दिवशी मी त्याला बोलून आलो आता इथं बाहेरच्या वेळेला आता लाईट काढलेली आहे, कोणाला माहिती आहे। तुम्ही नुसते वरच्यावर करता, बाहेरच्या वेळेला घोटवाडीत आणि जिरगा तिथे जास्त झाड आहेत, तर तिथे झाडाचं तुम्ही लक्षात देत नाही, नुसते नॉमिनलचे तुमचे 2 कर्मचारी झाडी साफ करत होते साहेब। तुमचे 2 कर्मचारी 2 तास फक्त एक फांदी कापत होते। 2 कर्मचारी त्यांना आम्ही शेवटी सांगितलं तुम्हाला जमते तर लवकर करा, लाईट चालू करा म्हणून। 2 तास लोकांना वेटिंगला धरलं, फक्त फांदी खेळत होते फांदी बरोबर। वर जावं लागतंय साहेब 2 तास आम्ही पुण्यात उभा होतो, तो खेळत होते फांदी बरोबर। त्यांना सांगितलं आम्ही जमते तर करा, नाही तर उतरा खाली म्हणून। तेव्हा त्यांनी ते पटापट काम केलं। हे फक्त 3 महिने सातत्याने शहरातील लाईट कशा पद्धतीने झाले हे पत्रकार पण बघत आहेत। कालच्या मे महिन्यात सुरू झाल्यानंतर अनेक वेळा शहरात लाईट गेली, त्याचा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आज आपण आलो होतो। सत्तेमध्ये जरी असलो तरी शासनाच्या वतीने त्यांचे जे काय अडचणी असतील ते समजून घ्याव्यात आणि तिथं काम का दिसत नाही याची उत्तरं आम्ही आज या ठिकाणी घेतली। एक्झिक्युटिव्ह व आता भेटलो, परंतु एक्झिक्युटिव्ह कुडाळ एक्झिक्युटिव्ह यांच्याशी आता चर्चा झाली। 4 दिवसामध्ये सावंतवाडी रेस्ट हाऊसवरती आदरणीय आमदार जटर साहेब यांच्याशी चर्चा करून बैठक 4 दिवसामध्ये घेतली जाईल। परंतु शहराचे काम दिसलं पाहिजे अशा स्वरूपाचं काम ह्या पुढच्या काळामध्ये वीज वितरणकडनं व्हावं एवढा हेतू होता आणि त्या संदर्भात त्यांच्याकडनं आहेत। जवळजवळ अर्धे नगरसेवक सावंतवाडी काउन्सिलचे आज आले होते। हा शहराचा उद्रेक आहे आणि शहराचा उद्रेक नगरसेवकांनी आपली जबाबदारी म्हणून आज वीज वितरणच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी साळगावकर साहेब, सर्व नगरसेवक जे आहात तुम्ही सर्वजण सत्तेत आहात, सत्तेत असताना ही परिस्थिती असेल तर जे सत्तेच्या बाहेर असतील नागरिक असतील त्यांना कशा प्रकारे नाही? आमचे पालकमंत्री या ठिकाणी चांगलं काम करत आहेत। देवेंद्र फडणवीस चांगलं काम करत आहेत। 3 महिन्यापूर्वी प्रकाश गडवरून वीज वितरणला ह्या एक पत्र आलं। त्या पत्रामध्ये पावसाळ्याच्या पूर्वी काय काय काम करायचं या संदर्भात त्यांना सूचना केल्या, सूची आहे, परंतु त्या सूचीप्रमाणे काम होत नाही म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आत्ताच आदेश दिलेले वीज वितरणला, तरी सुद्धा हे अधिकारी जुमानत नाही याबद्दल। बघा, जिथं शहरावरती अन्याय होईल तिथं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते लोकप्रतिनिधी तिथं जाऊन जाब विचारतीलच आणि हे धोरण आहे की शहरामध्ये चांगल्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे आणि सुरुवात करत नसेल तर कुठलाही अधिकारी असू दे त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाही। आता या ठिकाणी आमचे शहराध्यक्ष विनीत आडवेकर आहेत, महिला नगरसेवक आहेत, सभापती आहेत, ते त्या हेतून या ठिकाणी आले होते। एक फोटो